भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले रमेश कराड यांनी अर्ज मागे घेतलाय. लातूर विधान परिषदेतून ते निवडणूक लढवणार होते. राष्ट्रवादीला एक मोठा हादरा बसलाय. रमेश कराड यांनी अचानक हा अर्ज मागे घेतल्यानं भाजपमधून नुकतेच ते राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले होते. रमेश कराड यांनी विधान परिषदेचा अर्ज मागे घेतलाय. लातूर विधान परिषद लढतीआधी राष्ट्रवादी काँग्रेस पुढे एक मोठा पेच पडलाय. नेमकं पडद्याआड नेमकं काय घडलं, त्यामुळं रमेश कराड यांनी अर्ज अचानक का मागे घेतला, हा प्रश्न जनतेसमोर पडलाय. भाजपमधून नुकतेच राष्ट्रवादीमध्ये रमेश कराड हे दाखल झाले होते. आता पंकजा मुंडे यांची धनंजय मुंडेवर कुरघोडी आहे का? रमेश कराड यांनी विधान परिषदेचा अर्ज मागे घेतल्यामुळं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागरण.